हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? तर आज मी इथे तुम्हाला आमच्या गणपतीचं डेकोरेशन प्लस गणपती आणण्यापर्यंत, पूजा मांडण्यापर्यंत आणि प्लस आरती पण आम्ही केलेली, हा सगळा व्लॉग मी इथे शेअर करत आहे. तर आपण व्लॉग चालू करणार आहोत, पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असे छान छान व्लॉग आणि रेसिपीज पाहण्यासाठी. तर साहित्य मी तुम्हाला थोडक्यात दाखवून दिलेलं आहे, काय काय लागतं. थोडं पुढं दाखवणारच आहे काय साहित्य लागतं ते. ॲक्च्युली हा गणपती याच्या आदल्या दिवशी आम्ही डेकोरेशन करायला चालू केलं होतं आणि सिम्पलच नॉर्मल डेकोरेशन करणार आहे. प्रत्येक वेळेला मी भरपूर डेकोरेशन करत असते, यावेळेस पण केलेलं आहे पण थोडं कमी केलेलं आहे. तर कारण हे जे छोटं बाळ आहे त्याच्यामुळं मला काम, शूटिंग प्लस एडिटिंग सगळं घर सांभाळून परत हे सगळं होत नाही, त्यामुळे माझा मोठा मुलगा आहे तो मला करू लागतो आहे. प्लस डेकोरेशन चालू असताना मिस्टर घरी आले आहे, आता त्यांना पण डेकोरेशनला ते फ्रेश वगैरे होतील आणि डेकोरेशन आम्हाला हेल्प करतील. सोबतच मध्ये मध्ये मला बाळाचं पण खाणं करावं लागतं आहे. तर अशा प्रकारचे बॉल्स मी इथे कागदाचे इको फ्रेंडली डेकोरेशन करणार आहे. भरपूर वर्ष झाले इको फ्रेंडलीच डेकोरेशन मी करते आहे आणि सिंपल आणि सोपा आहे. हा जो पेपर लावलेला दिसतो तो नॉर्मल पेपर नाही आहे, ॲक्च्युली थोडा वेगळा वॉलपेपरसारखा तो पेपर आहे. 35 का 40 रुपीजला एक पेपर मला पडलेला आहे तो. आणि असे आपण जे घरी लहानपणी बनवायचं पेपर्स आहे तसे रेडीमेड आता मार्केटमध्ये मिळतात, ते मी सेट घेऊन आलेले आहे. मला ब्ल्यू कलरचं शेडिंग करायचं म्हणून मी ब्ल्यू कलर आणलेला आहे. यामध्ये मल्टी कलर आणि सगळे कलर अवेलेबल असतात. तर आता ते सगळं आम्ही ते चिटकवून घेणार आहोत आणि बॉल्स जे आहे ते पेपर बॉल जे आहे ते वरतून आम्ही लटकवून सोडलेलं आहे दोरा बांधून. ॲक्च्युली लेस आली होती याच्यासोबत, पण लेस मोठी असल्यामुळे मी ती बांधलेली आहे. LED लावणं चालू आहे. LED आम्ही लावतो आणि हे माझा जो मुलगा आहे तोच नेहमी फिटिंग वगैरे सगळं करतो. तो लहानपणीपासून त्याला ह्या आवड आहे आणि तो वेगवेगळे इन्व्हेन्शन पण करत राहतो. त्याला ह्या गोष्टींची खूप आवड आहे, सगळं तो करून घेतो. प्लस आता माझे मिस्टर पण फ्रेश होऊन आलेले आहे आणि आता आम्ही पटापट डेकोरेशन करून घेणार आहे. मधून मधून बाळाला पण भूक लागलेली आहे. हे सगळं आवरून मला त्याला मध्ये मध्ये जेवण पण बनवायचं होतं, तर आज थोडी मिस्टरांनी पण हेल्प केली जेवण बनवण्यासाठी बाळाचं. तोपर्यंत आम्ही इकडे डेकोरेशन करून घेतलेलं आहे पटापट. जेवढं होईल तेवढं डेकोरेशन आणि आवराआवरी मी आजच आदल्या दिवशीच करून घेणार, कारण दुसऱ्या दिवशी गणपती पण आणायचं असतं, सगळं आवरायचं असतं. प्लस मोदक बनवायचे असतात घरचे, त्यामुळे खूप ते काम होऊन जातं. आता लाईट्स तुम्हाला दाखवते लावलेले आहे ब्ल्यू कलरचे. सोबतच दुसरी लाईटिंग जी आहे, आता ही ब्ल्यू कलरची आहे माझ्याकडे लाईटिंग, प्लस मल्टी कलरची लाईटिंग पण आहे, ती पण मी आता इथे तुम्हाला दाखवते आहे. ती पण आता आम्ही इथे वरतून लावून घेणार आहोत, वरच्या छतापासून खाली सोडणार आहोत. तर आता लाईटिंग पण इथे लावून घेतलेली आहे. पूर्ण डिटेल व्हिडिओ मी जास्त मोठा दाखवत नाही आहे, कारण खूप मोठा होऊन जातो व्हिडिओ. आता लाईटिंग तुम्ही बघू शकता, हे थोडंसं अंधार अजून झाल्यावर छान वाटतं. तर आता बाळ पण माझं कंटाळलेलं आहे, त्याला भूक पण खूप लागलेली आहे. थोडा ब्रेक घेऊन मी त्याला खाण्यासाठी करणार आहे, परत मग पुढची शूटिंग मी इथे करणार आहे. तोपर्यंत माझे मिस्टर आणि मुलगा कंटिन्यू करतील डेकोरेशन. तुम्ही बघू शकता घरच्या घरीच इको फ्रेंडली डेकोरेशन आहे, किती छान झालेलं आहे. आणि इको फ्रेंडलीच डेकोरेशन मी बरेच वर्ष झाले करते आहे. सोबतच इको फ्रेंडली गणपती, शाडू मातीचे गणपती पण मागच्या वेळेस लॉकडाऊनमध्ये घरी बनवला होता, तो पण व्हिडिओ मी टाकलेला आहे. आता बाप्पा दुसऱ्या दिवशी आणायची तयारी करायची आहे. रात्रीचा व्ह्यू तुम्ही पाहिला, सकाळचं तुम्ही बघू शकता. हा जो पेपर मी बोलले होते, हा स्पेशल पेपर मला मिळालेला आहे, तो मी आणलेला आहे. आणि लाईटिंग वगैरे हे दिवसा असते, पण गणपती बाप्पा सेट झाल्यावर खूप छान दिसणार आहे. आता आम्ही तयार झालेलो आहे गणपती आणण्यासाठी. सगळ्यांनी ग्रीन आम्ही केलेलं आहे सगळं फॅमिलीने पूर्ण. तर आता मुलं वगैरे सगळे तयार करून घेतलेलं आहे मी त्यांना, आणि पटापट मोदकांची वगैरे तयारी करून ठेवली आहे. आणल्यानंतर गरम मोदक वगैरे मी सगळं बनवणार आहे. आणि आता गणपती बाप्पाला आम्ही घेतलेलं आहे आणि आता घरी जाणार आहे. थोडंसं सामान पहिले आम्ही घेऊन टाकलं होतं पूजेचं सगळं वगैरे. आता हार आमचा एक आणायचा राहिला आहे, तो हार घेऊन झाला की आता आम्ही घरी जाणार आहोत. छोटा मुलगा माझा मस्ती करत आहे, तुम्ही बघू शकता. तो खूप परेशान करतो, तरी पण मी व्हिडिओ शूट करत असते रेसिपीजचे. गणपती बाप्पा मोरया असं तो म्हणतो आहे. तर आता तो 2 वर्षाचा आहे, थोडा मोठा झाल्यावर मला थोडं फ्री होता येईल आणि मी अजून रेसिपी तुमच्यासाठी चांगल्या घेऊन येईल. तर घरी आम्ही आता आलेलो आहोत. आता आम्ही गणपती बाप्पाला आमच्या घरात वरती घेऊन जाणार आहोत. गणपती शाडू मातीचा असल्यामुळे खूप जड होता, त्यामुळे मुलाने ह्यावेळेस घेतला नाही, तो मिस्टरांनीच घेतलेला आहे हातामध्ये, कारण तो खूप जड असतो मातीचा गणपती. आणि आता आम्ही गणपती बाप्पाला आमच्या घरात घेऊन जाणार आहोत. आणि प्लस नंतर पूजेचं पण मी तुम्हाला थोडं दाखवणार आहे, कारण एवढं सगळं मोठा व्हिडिओ केला तर 1 तासाचा व्हिडिओ होऊन जाईल तो. तर आता आम्ही लिफ्टमधून चाललेलो आहे वरती आणि घर आलेलं आहे माझं. आता व्हिडिओ मी काढते आहे, कारण मिस्टरांच्या हात गणपती आहे आणि आम्ही सगळं तयारी करून ठेवली होती. घर वगैरे मी सगळं क्लीन करून ठेवलं होतं आणि
बाप्पा तुम्ही बघू शकता किती मस्त आहे, एकदम सुंदर मूर्ती मला मिळालेली आहे कमळात बसलेली. आणि डोळे वगैरे गणपतीचे नेहमी मी घेत असते. आता मी याला थोडंसं पूजेच्या कपड्याने आता क्लीन करून घेते आहे. आणि जे देव आता गणपती बाप्पा आलेले आहेत म्हणून त्यांची तसंच बसवत नाही मी, नेहमी प्राणप्रतिष्ठा वगैरे सगळं करून घेणार आहे. प्लस त्यांना फुलाने आंघोळ घालणार आहे. आणि मग त्यानंतर गणपतीची पूजा वगैरे सगळं मला बरोबर अर्धा पाऊण तास लागलेला आहे पूजा सेट करायला आणि प्राणप्रतिष्ठा करायला. आता आरती आपल्याला करून घ्यायची आहे. सगळं गणपती इथे आमचा बसवून झालेला आहे आणि घरात खूप छान वातावरण वाटतं. जेव्हा गणपती येतात तेव्हा खूप छान वाटतं. 10 दिवस कसे निघून जातात कळत नाही. तर आरती आता आपण करून घेऊया. झालेली आहे. आणि आरती ॲक्च्युली मी पूर्ण टाकणार नव्हते, पण अर्धवट टाकणं पण मला चांगलं वाटलं नाही म्हणून पूर्ण आरती मी इथे टाकलेली आहे. एकच आरती नाही, आम्ही त्याच्यासोबत विठ्ठलाची आरती, शंकराची आरती, सगळ्या आरत्या म्हणतो, पण सगळ्या आरत्या मी इथे दाखवलेल्या नाही आहे. तर आता तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते नक्की तुम्ही मला फीडबॅक देऊन सांगू शकता. आणि व्लॉग जर आवडला असेल तर तुम्ही थम्सअप द्या, एक लाईक करा, सोबतच शेअर करा. आणि त्याचबरोबर अजून तुम्हाला काही रेसिपीज बघायची असतील तर कमेंट करून सांगा. तर भेटूया आपण पुढच्या अशा एक नवीन रेसिपीसोबत किंवा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.